अवले मी तुला खरंच सांगतो, तूही चल माझ्या बरोबर वैकुंठाला। घर दार गुरं ढोरं सगळ्यांची आशा सोडून दे। चांगलं सांगताय सा, मी भी तुमच्या संग नाचायला लागलो तर साऱ्या संसाराचा हावळाच होईल, मी नाही येणार। अवले या ऐहिक संसारात तू माझा हात धरला आहेस, तो असा मध्ये सोडून नको। इथं मी तुझा पावलो पावली आधार घेतला, कष्टाचे काटे तू मला पोचू दिले नाहीस, संसारिक आपत्तीशी तू झगडलीस आणि सर्व आयुष्यभर मला परमार्थ साधू दिलास। इतकंच नव्हे, माझी आवली नसती तर तुकारामाला हा दिवसच दिसला नसता। पतिनिष्ठ संसारी स्त्रीचं तू कर्तव्य केलंस, आता मी आयुष्यभर केलेल्या परमार्थाचा परमोच्च आनंद उपभोगण्याचा क्षण आला आहे। अशा वेळी तुला बरोबर नेणं हे माझं कर्तव्य आहे। आवले चल तू, तो आनंद आपण दोघही भोगूया। तिथल्या त्या चिरंतन आनंदाची तुला एका गोडी लागली म्हणजे इथला आनंद तुला विषासारखा वाटेल। तुम्ही म्हणत असा पण मला नाही आनंद व्हायचा। तत तत काही घर आहे का माझी पोर आहे ती मीच तुम्हाला सांगते। उगीच वैकुंठ वैकुंठ करू नको सा, समज आता तुम्हाला बाहेर येण्याची चुकी आली अजून, म्हणून म्हणताय सा होय वैकुंठाला जातो वैकुंठाला जातो। जाता तर जावा आणि या लवकर हिंडूनशान, आज मी भी खंडोबाला निवत केलाय। तुम्ही आल्या बघा पोरं जेवायला बसायची नाही ती, हा लवकरच या। पांडुरंगा हिला सुखी ठेव। आता तुम्हा सर्वांना माझं शेवटचं एकच सांगणं आहे की सुखी संसारी असावे चित्त परब्रह्मी ठेवा। अखंड नाम हा परब्रह्म गाठण्याचा माझ्या अनुभवाचा एक अगदी सोपा मार्ग आहे। त्यानं ईश्वरावरील श्रद्धा अचल होते, चित्त शुद्ध होते, स्वैर संचारी मनाला ईश्वरी प्रेमाखेरीस कशानंही वेसण घालता येत नाही। मनाच्या या प्रेममय अवस्थेला एकविध भाव म्हणतात। अखंड नामोच्चारानं हा एकविध भाव आपल्या अंतःकरणात उत्पन्न करून परमेश्वर प्राप्ती करून घेता येते। आणि मग मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, अवघे लाभ होती या चिंतने नाम संकीर्तने गोविंदा। पैलाले हरी शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी, करुण येत म्हणे त्वरे नाभी म्हणे त्वरे, नाभी नाभी म्हणे त्वरे, मुकुट कुंडलांच्या दीप्ती तेजे लोपला गवस्ती, लोपला गवस्ती तेजे लोपला गवस्ती, मेघ श्याम वर्ण हरी मूर्ती डोळस साजिली, डोळस साजिरी मोठी डोळस साजिरी, चतुर्भुज वळती गळामाळ हे रुळती, गळामाळ हे रुळती, पीतांबर झळके कैसा उजळल्या दाही दिशा, उजळल्या दाही दिशा, उजळल्या दाही दिशा, तुका झाला से संतुष्ट घरा आले वैकुंठ पीठ, आले वैकुंठ पीठ घरा आले वैकुंठ पीठ। पोळ्या काय करत बसली तू, कोबा निघाल ना वैकुंठाला, चल चल लवकर चल। पांडुरंग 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 आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम जावा, राम राम जावा आमचा राम राम जावा, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम जावा।
घ्यावा आमचा राम राम घ्यावा तुमची आमची ह्याची भेटी ये दुनिया जन्मती ये दुनिया जन्म तुकी ये दुनिया जन्म आता असो द्यावी दया तुमच्या लागतसे पाया लागतसे पाया तुमच्या लागतसे पाया ये दान्य धानी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावानी विठ्ठल विठ्ठल बोलावानी राम कृष्ण मुखी बोला तुका जातो वैकुंठाला जातो वैकुंठाला तुका जातो वैकुंठाला